मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे। शिक्षिकेच्या अर्जित रजेच्या मान्यतेसाठी मुख्याध्यापकाने घेतली 6,000ची लाच। लातूर येथील घटनेने शिक्षण क्षेत्रात खळबळ। लातूर येथील सदानंद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक लिपिकाने याच शाळेतील एका शिक्षिकेची एका आठवड्याच्या अर्जित रजेच्या मंजुरीसाठी 6,000ची लाच घेताना लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले। ही घटना सप्टेंबर 21 रोजी सायंकाळी शाळा सुटण्याच्या वेळेस घडली आहे। या प्रकारामुळे लातूरच्या शैक्षणिक क्षेत्रात खळबळ माजली आहे। लातूर येथील राजीव गांधी चौक भागामध्ये सदानंद प्राथमिक शाळा गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहे। या शाळेचा लातूरच्या शिक्षण क्षेत्रात मोठा नावलौकिक आहे। या शाळेचे मुख्याध्यापक सुधाकर जगन्नाथ पोद्दार तर शशिकांत विठ्ठलराव खरोसेकर हे लिपिक पदावर कार्यरत आहेत। याच शाळेतील एक शिक्षिकेने एका आठवड्याची अर्जित रजा मंजूर करण्याची मागणी मुख्याध्यापकाकडे केली। परंतु या अर्जित रजेच्या मान्यतेसाठी मुख्याध्यापक पोद्दार व लिपिक खरोसेकर यांनी या शिक्षिकेचे पती यांच्यामार्फत 7,000ची मागणी केली। यावर तडजोडीअंती 6,000 रुपये देण्याचे ठरले। याबाबत लातूर येथील लाचलुचपत विभागाकडे या शाळेतील शिक्षिकेचा पती याने या दोघांच्या विरोधात सप्टेंबर 20 रोजी तक्रार दाखल केली। या प्रकरणी या विभागाच्या पथकाने 2 दिवस या प्रकरणी पाळत ठेवली व प्रकरणाचा तपास केला। यावर 21 सप्टेंबर रोजी सायंकाळी शाळा सुटण्याच्या वेळेस मुख्याध्यापकाच्या कार्यालयात लिपिक शशिकांत खरोसेकर यांनी 6,000 रुपये स्वीकारून ती रक्कम मुख्याध्यापक यांच्याकडे दिल्याचे पोलीस पथकाला आढळून आले। पोलीस पथकाने मुख्याध्यापक व लिपिक यांना 6,000ची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले। याबाबत पोलीस पथकाकडून शिवाजीनगर पोलिसांमध्ये रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते। या प्रकरणी लाच-लुचपत प्रतिबंध विभागाचे नांदेड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक राजकुमार शिंदे, अपर पोलीस अधीक्षक धर्मसिंग चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी लातूरचे पोलीस उपअधीक्षक पंडित रेजी तवाड तर पथकात भास्कर पुल्ली व अनवर मुजावर यांच्या पथकाने ही कारवाई पार पाडली। याचा पुढील तपास लातूरचे पोलीस अधीक्षक पंडित रेजी तवाड हे करत आहेत। मनोकामना न्यूजच्या बातम्या आवडल्यास मनोकामना चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ फॉरवर्ड करा। धन्यवाद।